नमस्कार. आज आपण बनवणार आहोत पितृपक्षासाठी घरोघरी केली जाणारी रव्याची खीर. ती कशी करायची? चला तर मग वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. कढईमध्ये 1-2 चमचे तूप घालून घेऊया. तुपावरती आपण 1-2 चमचे रवा घालून चांगला ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घेऊयात. हे आपण साजूक तुपावरती रवा भाजून झालेला आहे. आता त्याच्यातच आपल्याला चारोळी भाजून घ्यायची आहे. ही मी 1-2 चमचे चारोळी घेतलेली आहे, ती पण टाकून देऊया, भाजून घेऊयात. 2 मिनिटे आपण चारोळी परतून घेतलेली आहे. आता आपण डेसिकेटेड कोकोनट 2 चमचे घेतलेला आहे, ते पण आता भाजून घेऊयात. याला थोडासा कलर येऊ द्यायचा आहे, जास्ती ब्राऊन करायचा नाही डेसिकेटेड कोकोनटचा कलर. फक्त रवा हे खमंग भाजून घ्यायचा आहे, त्याच्यामुळे खिरीला ही टेस्ट खूप छान येते. तुमच्याकडे जर डेसिकेटेड कोकोनट जर नसेल तर तुम्ही सुकं खोबरं हे मिक्सरला बारीक फिरवून घ्या, तेही घातलं तरी चालतं. हे 1 चमचाभर आपण मनुके पण परतून घेऊयात. हे साजूक तुपावरती खमंग असं परतून झालेलं आहे. आता आपण गरम केलेलंच दूध याच्यामध्ये घालायचं आहे. दूध घेतलेलं आहे, आता ते आपण याच्यामध्ये घालून घेऊयात. गरम करूनच दूध घालायचं. मी साय पण घातलेली आहे या खिरीमध्ये. 2 ते 3 मी वेलची कुटून घेतलेली आहे. ह्या मी वेलचीच्या साला सगळं घातलेली आहे वेलची याच्यामध्ये, का तर वेलचीच्या सालाचा फ्लेवर हे मस्त असा खिरीमध्ये उतरतो. ह्या वाटीने मी 1 वाटी साखर टाकत आहे. परत अजून एक अर्धी वाटी आपण साखर घालून घेऊयात. तुम्हाला जसं गोड आवडतं तसं ह्या खिरीमध्ये तुम्ही साखर ॲड करा. आता ही खीर आपण उकळू देऊयात. उकळून एकजीव झाली की गॅस बंद करायचा आहे. या खिरीमध्ये वेलची घालणं हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. तुम्हाला जर आवडत असेल वेलची तर घाला, नाही तर स्किप केली तरी चालेल. ही रव्याची खीर किती मस्त झालेली आहे ते तुम्ही पाहू शकतात. मी ही रव्याची खीर सर्व केलेली आहे. तुम्हाला जर तांदळाची खीरीचा जर व्हिडिओ पाहिजे असेल तर मी त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. त्या लिंकला तुम्ही टच करून तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. चला तर मग अशाच नवनवीन रेसिपीसह आपण पुन्हा भेटू.